हे बघा, गरमागरम मस्त मिरची भजी तयार झालेली आहे। बनवायला ही खूप सोपी आहे, चवीला एक नंबर लागतात। नमस्कार, मी कविताच टेस्टी फूडमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करते। बाहेर मस्त पाऊस पडत आहे, वातावरण थंडगार झाले आहे। अशा वातावरणात काहीतरी चमचमीत खावंसे वाटते। अशा वेळी आपोआपच भजीची आठवण येते। सर्व भजींमध्ये करावयास सोपी आणि चवीला अप्रतिम लागणारी मिरचीची भजी कशी करायची, चला तर पाहूया आपण। त्यासाठी आपण मिरच्या घेतलेल्या आहे। ह्या मिरच्या बघा, अशा भजीच्या मिरच्या मिळतात, अशा थोड्या जाड असतात आणि ह्या तिखट नसतात मिरच्या ह्या। तर अशा मिरच्या घ्या तुम्ही, आणि छोट्या असेल तर तुम्ही अख्खी मिरची घेतली तरी चालेल। पण समजा तुमच्याकडे अशा मोठ्या मिरच्या मिळाल्या ना, तर तुम्ही ह्या चाकूने त्याचे 2 तुकडे करा। कारण कढईमध्ये तळताना ना अख्खी मिरची आपल्याकडे तळता येणार नाही आपल्याला। घरी आपण भजी करतो तर आपली कढई पण छोटी असते ना, बाहेरच्या माणसांकडे कढई मोठी असते, त्यामुळे ते अख्खी मिरची तळू शकतात। तर या मिरच्यांना ना तुम्ही असं मधनं चीर पाडून घ्या, असं छान। आणि ह्या मोठ्या मिरच्या आहे ना, त्यांना मधनं असे कट करून घ्या। सर्व मिरच्यांना मी अशी कट मारून घेते। आता सर्व मिरच्यांना बघा मी अशी कट मारून घेतलेले आहे। तुम्ही यातल्या बिया पण काढू शकता त्याच्यात, तुम्हाला जर नको असेल तर। पण या मिरच्या काहीच तिखट नाहीये, त्यामुळे मी ह्या बिया राहू देणार आहे। आणि याच्यामध्ये ना थोडंसं मीठ असं घेऊन पूर्ण मिरचीला असं चोळून घ्या, म्हणजे मग मिरची ना चव लागेल। मिरची आपण जेव्हा भजी करू ना तेव्हा अशी पानसट लागणार नाही, नाहीतर वरचं कवर टेस्टी लागेल आणि आतनं ना मिरचीला एवढी चव नाही लागत। त्यामुळे असं मिरचीमध्ये ना पूर्ण तुम्ही असं मीठ लावून घ्या। याच टाईपने तुम्ही मिरच्या घेतल्या ना तर तिखट नाहीये अजिबात या मिरच्या, तर भजी मस्त लागतात या मिरचीची। याच पद्धतीने सर्व मिरचीला मी मीठ लावून घेते। सर्व भजीमध्ये मिरचीची भजी आहे ना एकदम सोपी आहे करायला, काहीच अवघड नाहीये। बाकीच्या भज्यांमध्ये आपण मसाला वगैरे काही ना काही लागतो, पण या भजीमध्ये ना अगदी बेसन, ओवा, थोड्याशाच गोष्टीमध्ये ना छान मस्त भजी होतात। जेव्हाही आपल्याला खायची इच्छा झाली तरी आपण मिरची जर घरात असेल तुमच्या, पटकन आपण ही भजी करू शकतो। या सर्व मिरचींना मी छान मीठ लावून घेतलेलं आहे। आता आपण बेसनाचं ना पीठ तयार करूया भजीचं। 1 बाउल मी बेसन घेतलेलं आहे। यामध्ये मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। याच्याने जरा भजी ना आपली छान कुरकुरीत होईल। चवीपुरतं मीठ, ओवा घेतलेला आहे। हा ओवा ना हातामध्ये थोडासा क्रश करून घ्या असं, म्हणजे ओव्याचा स्वाद छान लागतो। आणि मिरचीच्या भजीमध्ये ओवा जरूर घाला तुम्ही, चवीला तर चांगली लागतातच, पण भजी वगैरे जरा असे पोटाला बाधू नये म्हणून खूप गरजेचं आहे। हिंग आणि हळद आहे ना अगदी आपण थोडीशी घालूया तर कलरसाठी, जास्त नका घालू हळद। हे सर्व मसाले ना आपण चांगले एकजीव करून घेऊ आधी। आणि भजीचं पीठ भिजवताना ना अगदी थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही भिजवा, एकदम जास्त पाणी नका टाकू। जास्त पाणी टाकलं ना तुम्ही तर एकदम गाठी होतील याच्यामध्ये आणि पीठ पण पातळ होईल। हे पहा, असं आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे। बिलकुल एकही गाठ नाही झालेली, एकदम मस्त प्लेन झालेलं आहे बघा। पीठ ना तुम्ही याच पद्धतीने भिजवा बघा, असं परफेक्ट। पातळ केलं ना तुम्ही तर भजीला राहणार नाही ते पीठ, सगळं पीठ असं खाली गळून पडेल आणि मिरची वेगळी दिसेल। आणि घट्ट जर केलं ना तुम्ही तर बेसन असं गच्च राहिलं भजीवर, त्यामुळे असं पीठ घेणं जरुरी आहे बघा। हे पीठ आहे ना आता आपण 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया। तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील। 5 मिनिटं झाली आहे पिठाला रेस्ट करून। आता हे पीठ आहे ना मी एक अर्धा मिनिट चांगलं जरासं फेटून घेते, थोडी भजी ना आपली हलकी होईल त्याच्याने। अगदी चिमूट
चिमूटभरच मी याच्यामध्ये सोडा घालणार आहे बघा. हे आपल्या चिमटीत बसेल, जास्त नाही घालणार आहे. जास्त घातलं ना मग भजी जराशी तेलकट होतात. मिक्स करून घेऊया चांगलं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा. हे चांगलं तेल गरम करून घ्या तुम्ही. आणि आता आपण याच्यामध्ये ही मिरचीची भजी सोडूया. पिठामध्ये ना पूर्ण असं मिरची चांगली घोळवून घ्या. आणि हे एका साईडने आपली भजी झाली आहे बघा. आपण आता याला पलटूया आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घेऊया. दोन्ही साईडने आपली मस्त क्रिस्पी झाली आहे बघा. ही भजी अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. कारण आपण दुसरी पण भजी तळून घेऊया. दोन्ही साईडने आपली मस्त क्रिस्पी तळून झालेली आहे. ते पण आता काढून घेतो. हे पहा, आपली मस्त कुरकुरीत मिरचीची भजी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही मिरचीची भजी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.